रसिक प्रेक्षक हो नमस्कार. मैत्र शब्दांचे आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. काय मस्त गुलाबी थंडीचा ऋतू सुरू आहे. निसर्ग प्रसन्न हिरवागार आहे. अशा वेळी धरती सकाळी धुक्याची शाल पांघरलेली असते. ही प्रसन्न पहाट कवीला कविता सुचवते. ऐकूयात नांदेड सिटी पुणे येथील माणिक महाजन यांची कविता धुक्यात हरवली रम्य पहाट. ऐकूया धुक्यात हरवली रम्य पहाट. नभी अंबरी धुके पसरले घनदाट. नभी अंबरी धुके पसरले घनदाट. आज दिनू हुडहुडी घेऊन आली पहाट. कंच हिरवळीचा थाट सजला धरेच्या वाटी. कंच हिरवळीचा थाट सजला धरेच्या वाटी. अवनीच्या सदनिका हरविल्या धुक्याच्या घनदाटी. कंच हिरवळीचा थाट सजला धरेच्या वाटी. अवनीच्या सदनिका हरवल्या धुक्याच्या घनदाटी. सर्वदूर जाळे पसरले धुक्यानी मोहून गेली पहाट. सर्वदूर जाळे पसरले धुक्याने मोहून गेली पहाट. रम्य सोहळा धुक्याचा फिरणाऱ्याची ही गर्दी दाट. पाखर किलबिल करी मिळून सर्व एक सुरात. उंच सदनी उंच गगनी झेप घेत होती सुखात. दवबिंदूंच्या ओलाव्याने चिंब चिंब भिजली वाट. दवबिंदूंच्या ओलाव्याने चिंब चिंब भिजली वाट. किती रम्य दिसे धुके सृष्टीचा नयन मनोहरी थाट. किती रम्य दिसे धुके सृष्टीचा नयन मनोहरी थाट. हरित तृणावर दवबिंदू जणू मोत्यावानी पडले. हरित तृणावर दवबिंदू जणू मोत्यावानी पडले. अलगद झेलण्यास त्याला मनही मोही पडले. चालत होतो सुप्रभाती नितनेमेची वाट. चालत होतो सुप्रभाती नितनेमेची वाट. सर्व दूर धुके लांब जवळ अंतरी धुकेच धुके. सर्व दूर धुके लांब जवळी अंतरी धुकेच धुके. धुक्यात हरवली रम्य पहाट. धुक्यात हरवली रम्य पहाट. धुक्यात हरवली रम्य पहाट. मंडळी, थंडी वाजली की नाही? धुक्याने भरलेली पहाट डोळ्यासमोर आली की नाही? कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.